पत्र लिहायची काय गरज? पत्र लिहायची काय गरज असं स्वतःशी घोकत शेवटी पत्र लिहायला बसले. खरंच तसं काहीच कारण नाही. सगळं छान आहे. बाबा रिटायर झाल्यावर तर काय, घरी धमालच चालू आहे. घराला जाग असते आता. खरंच काय लिहू सुचत नाही. तू फोन केलास की कसं तुला काय बोलायचं सुचत नाही. मी म्हणायचे, अरे असं कसं होऊ शकतं? बोलण्यासाठी फोन केल्यावर बोलणं सुचत नाही. हो, पण असं होऊ शकतं. आत्ताच बघ ना, मारे पत्र लिहायला बसले, पण कधी कधी खरंच खास कळवण्यासारखं असं काही नसतं. तू कसा आहेस असं विचारलं तर परत चिडशील. तसंही तुला चिडायला काही कारण लागत नाही म्हणा. मीच समजूतदार म्हणून आपली मैत्री टिकलीये, हे तुला कबूल करावंच लागेल. नाहीतर आपली ओळख झाल्यानंतरच्या पहिल्या वाढदिवसाला तू मला काय गिफ्ट दिलं होतंस? रस्त्यावरचं मांजरीचं पिल्लू पकडून आणलंस आणि त्याच्या गळ्यात गुलाबी रिबीन बांधून ते पिल्लू माझ्या गळ्यात मारलंस. आई आणि ताई खूप वैतागल्या होत्या तेव्हा तुझ्यावर. माझ्यामुळे त्या गप्पा बसल्या. आणि ते माऊचं पिल्लू, ते सुद्धा रुळलं आमच्याकडे. पण तू नाही रुळलास. रमलास जरासा, पण तसा तू मूळचा तिथलाच. आई सारखी म्हणते आता, मनस्वी येतो तो म्हणजे तू. प्रत्येक गोष्टीची फोड करून सांगावी लागते ना तुला. तू इथून गेलास आणि माझी ती सवयच गेली. प्रत्येक गोष्टीची सवयच होते. तुला ही प्रत्येक गोष्ट मला सांगायची सवय झाली होती. आता मान्य करणार नाहीस, पण म्हणूनच अजूनही काही सांगायला फोन करतोस आणि स्वतःला आवर्त घेतोस. हो, खरंय. तुझ्या गावच्या गप्पा ऐकण्यात मला काय इंटरेस्ट असं तुला वाटत असेल. तसं तू बोलूनही दाखवलंयस. अरे पण म्हणून काही आपल्यात भांडण नाही झालेलं. तुला वाटलं, तू मला विचारलंस. मला नाही पटलं, मी नाही म्हणाले. कारण खरंच मला मुंबई सोडणं शक्य नाही. खास करून माझं चारकोप, माझा परिसर. तू ठरवल्याप्रमाणे गावाला परतलास. जाताना भेटलाही नाहीस. खरं सांगते, तेव्हा मीही नकार दिल्याच्या गुरमीत होते. जायच्या आधी साधं भेटायला आला नाहीस याची मला तेव्हा मज्जाच वाटली होती. नाहीतरी तू जरासा बोर, खडूस, हटवादी असाच. कपाळावर कुंकू असायलाच हवं. हातात बांगड्या चढवल्या की खुश. साडीला काय पातळ पातळ म्हणायचास. आता काय म्हणतोस रे? तिथे कोणाला सांगितलंस की नाही, पातळात छान दिसतेस? ओके ओके, मजेत विचारतीये, लगेच रागावू नकोस. पण तू पातळात म्हणलास की मला पाताळात ऐकू यायचं आणि म्हणून मी हसायचे. आणि तू चिडून तरातरा निघून जायचास. तेवढं तुला बरोबर जमायचं. जमतं. आताही नाही का गावाला जाऊन बसलास? कसा रे तू? इथे राहून जराही बदलला नाहीस.
पण मग मी तरी का बदलू? पण आई म्हणाली, अगं लग्न करून शेजारच्या घरात गेलीस तरी बदलावं लागतं. अगदी लग्न करून नवऱ्याला घरी घेऊन आलीस तरी त्याच्यासाठी आपण बदलतोच. बदल हा अपरिहार्य आहे, अटळ आहे. मग म्हटलं, बदलायचंच आहे तर कोणा अनोळखी माणसासाठी कशाला बदलू? हे सांगायला पत्र लिहिते असं नाही, पण एक कबुली द्यायची होती. मागच्या दिवाळीत तू आम्हाला सगळ्यांना गावाला बोलवलं होतंस ना, आई नाहीच म्हणाली. ते ते माझ्या सांगण्यावरून आई सध्या जमणार नाही वगैरे म्हणाली होती. मला मला भीती वाटली. खरंच मी तुझ्या गावी आले आणि तुझं गाव बघून मला खरंच ते आवडलं तर? मला तो बदल नको होता. पण आता घरात लग्नाचा विषय निघतोय आणि रोज नव्या नव्याने मला हेच जाणवतंय. लग्न म्हणजे बदलाव आलाच. बाबा पण म्हणाले, तुझ्या आईशी लग्न करून मी खूप बदललो. अगदी खाण्यापिण्याच्या आवडीनिवडीपासून ते राहणीमानापर्यंत. तुझी आई माझ्यासाठी बदलली, थोडा मीही तिच्यासाठी बदललो. आपण आपल्या माणसाला प्रेमाने जिंकायचं असतं, म्हणजेच त्याच्या आयुष्यातलं अविभाज्य घटक बनायचं असतं. तुझ्या प्रत्येक आग्रहाचा अर्थ आता मला कळायला लागलाय. केसात गजरे माळताना मला माझ्या आधी तू सुखावलेला दिसतोस. बाबांनी आज माझी पत्रिका त्यांच्या एका मित्राला दाखवली. पत्रिका बघून ते म्हणाले, अरे ही मुलगी सासरी राज्य करेल. पण एकच प्रॉब्लेम आहे, जरा चक्रम नवरा आहे नशिबात. मी म्हंटल, तो चक्रम म्हणजे तूच असणार. तू जन्मभर अविवाहित राहशील, मुंबईचं नाव टाकशील, पण एकदाही माझी मनधरणी करणार नाहीस, हो ना? पण तरी मी एक मौका देते तुला. जर हे पत्र मी पूर्ण केलं आणि खरंच पोस्ट सुद्धा केलं आणि जर ते तुला मिळालं आणि जर तू ते शांत डोक्याने वाचलंस आणि अजूनही तुला वाटलं तर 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 तू आईबाबांना तुझ्या गावच्या उत्सवाच्या निमित्ताने गावाला बोलावशील? माझ्यासाठी तोच कौल असेल. मी येईन गावाला. डोंगरावरच्या तुझ्या महादेवाला सुद्धा येईन तुझ्या बरोबर. तू बोलावलंस तर मी वाट बघते. Thank you.